पुढे बातमी आहे सोलापूरमधून। सोलापूर जिल्ह्यातल्या अंजनगाव खेलोबा इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा वाद मिटवण्यासाठी सोलापूर ग्रामीण पोलिसांनी आता जोरदार तयारी सुरू केली आहे। पुतळा बसवणाऱ्या प्रमुख व्यक्तींना बोलावून त्यांचा जबाब आता लिहून घेतला जातो आहे आणि तो रेकॉर्ड केला जातोय। जर पुतळा बसवलेली जागा देवस्थानच्या मालकीची असेल तर या ठिकाणी पुतळा काढण्यासाठी आमची तयारी आहे अशा पद्धतीचा हा जबाब पुतळा बसवणाऱ्या व्यक्तींकडून पोलिसांनी लिहून घेण्याचं काम सुरू केलेलं आहे। गेल्या 2 दिवसांपासून आपण पाहिलं अंजनगावमधलं वातावरण पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे। मोठ्या प्रमाणामध्ये एक संघर्ष, एक तणाव संपूर्ण या भागामध्ये दिसतो आहे। सोलापूर जिल्ह्यातल्या अंजनगाव खेलोबा इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यावरून 2 समाजामध्ये मोठी तेढ निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे आता हा पुतळा काढण्याची तयारी सुद्धा सुरू आहे। तर पुतळा बसवणाऱ्या प्रमुख व्यक्तींना बोलावून त्यांचा जबाब लिहून घेतला जातोय।